हाय फ्रेंड्स, बेस्ट रेसिपी या चॅनलमध्ये मी आज तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत कणकेचे दिवे। त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी। त्यामध्ये मीठ टाकून घेते आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एका पातेल्यामध्ये आपण तोपर्यंत पाणी गरम करून त्यामध्ये 1 ते 1.5 वाटी गूळ आपण यामध्ये घालून घेणार आहोत। जर गव्हाचं पीठ तुम्ही जास्त घेतलं तर 1.5 वाटी गूळ लागेल। इथे मी छोटी 1 वाटी भरून गूळ घेतलेला आहे। हे गुळाचं आपण पाणी बनवून घेणार आहोत आणि ते पाणी आपण कणकेमध्ये मिक्स करून घेणार आहोत। गुळाचं पाणी बनवून होतंय तोपर्यंत जर तुम्ही बेस्ट रेसिपी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका। मीठ आपण इथे मिक्स करून घेणार आहोत गव्हाच्या पिठामध्ये। मध्ये थोडीशी जागा करून आपण त्यामध्ये जे गरम आपण पाणी करून घेतलेलं आहे गुळाचं ते घालणार आहोत आणि या गरम पाण्यामुळे काय होईल, आपल्या हाताला चटका बसेल, तर आपण इथे चमच्यानेच मिक्स करून घेणार आहोत। हे यामध्ये इतर कुठलीही वस्तू ॲड करायची गरज नाहीये, जिन्नस ॲड करायची गरज नाहीये। ह्या गुळाचे पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत। घट्टसर असं पीठ मळून आपण घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता की घट्टसर असा गोळा मी बनवते आहे। छान आपल्या तळव्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे। त्याला तळव्यांनी आपण जोर देऊन चांगलं मळून घेणार आहोत, जेणेकरून याचा घट्टसर असा मऊसूद असा गोळा तयार होईल आणि हे पीठ सगळं एकजीव होईल। नेहमीची पोळी आपण लाटतो त्या पोळीला जसं आपण कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं हे पीठ मळायचं आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस याचे दिवे बनवू त्यांचा आकार व्यवस्थित येईल। अशा पद्धतीने आपण हा गोळा मळून घेतलेला आहे। थोडंसं पाणी आपण जे गुळाचं पाणी बनवलेलं होतं ते थोडंसं पाणी आता उरलेलं आहे, ते आपण दुसरा आपण जो पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये आपण तो टाकू शकतो। तोपर्यंत मी ते कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला। त्याच्यावरती आपण अशा पद्धतीची जी चाळणी असते ती ठेवणार आहोत अशा पद्धतीनं, आणि त्याच्यामध्ये कॉटनचा कपडा किंवा रुमाल आपण टाकून घेणार आहोत। तो थोडासा ओलसर करायचा आणि मग टाकायचा। आता कणकेचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया। काही ठिकाणी 5 दिवे, काही ठिकाणी 7 आणि काही ठिकाणी 11 दिवे अशी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे। तर आज मी ते 11 दिवे करणार आहे, तर ते दिवे कसे करायचे हे देखील मी तुम्हाला दाखवते। आपण 2-3 पद्धतीने हे दिवे बनवून घेणार आहोत। इथे तुम्ही पाहू शकता मी पिठाच्या गोळे करून घेते आहे। जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही हे दिवे बनवून घेऊ शकता। फार पातळ नाही, थोडेसे मीडियम जाड असे हे दिवे बनवायचे। आणि जर तुमची कणिक मस्तपैकी अशी घट्ट जर झाली असेल तर दिव्यांचा आकार खूप छान येतो। आणि तुम्ही इथे पाहू शकता दिवे माझ्या हाताला चिटकत देखील नाहीयेत, म्हणजे हे पीठ अगदी योग्य प्रमाणात बनलेलं आहे। अशा पद्धतीने आपण एकमुखी दिवा जो आपण पंती म्हणतो त्या पद्धतीने आपण हे दिवे बनवून घेणार आहोत। अशा पद्धतीने मी सर्व दिवे आता बनवून घेते। आता दुसरी पद्धत म्हणजे जशी आपण पुरणपोळीला जशी गोल असा पारी करून घेतो त्या पद्धतीने याची पारी करून घ्यायची आणि मग त्याचा साईडच्या ज्या कडा आहेत त्या उंचवायच्या, म्हणजे जेणेकरून त्याला पंतीचा आकार येईल, गोल असा आकार येईल छान। आणि मध्यभागी थोडंसं प्रेस करायचं म्हणजे ती जागा अशी सपाट होते थोडीशी। आपला दुसरा देखील हा दिवा बनवून तयार झालेला आहे। अशा पद्धतीने मी सर्व दिवे बनवून घेते।
आता सर्वात शेवटी जसं आपण पुरणपोळीला पारी बनवून घेतो, त्याचप्रकारे इथे पारी बनवून घ्यायची आणि पंचमुखी असा 5 तोंडांचा दिवा असा बनवून घ्यायचा. इथे 10 दिवे मी आपल्या पंतीच्या आकाराचे आणि एक दिवा 5 मुखी अशा पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. तर इथे आपलं पाणी तापलेलं आहे, म्हणजे उकळलेलं आहे असं म्हणू आपण. आणि त्याच्यावरती आपण ही दिव्यांची जी चाळणी आहे ती ठेवूया आणि त्यांना मस्तपैकी वाफ काढून घेऊया 5 मिनिटं. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं झाकण असेल तर तुम्ही तेही ठेवू शकता, किंवा तुम्ही आपलं ताट असतं नेहमीचं ते देखील तुम्ही याच्यावरती ठेवू शकता. आणि 5 मिनिटं आपण ही वाफ येऊ देणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपले दिवे चांगले उकडतील. आपले दिवे उकडून तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला इथे दिव्यांची मांडणी दाखवते. आज दीप अमावस्या आहे, तर तुम्हाला सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज माझ्या घरातली ही जी पूजा आहे ती मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने मी पूजा केली आहे.